नमस्कार, मी विष्णू पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो प्रेमावरती बोलू काहीच्या या पुढच्या एपिसोडमध्ये. आणि आजचा क्वेश्चन जो आहे तो खूप दिवसांपूर्वी मला येऊन पडला आहे, पण काय यार, सॉरी की मी माझ्या वैयक्तिक कामांमुळे तिकडे लक्ष नाही देऊ शकलो आणि करू शकलो, पण आता हा व्हिडिओचा ॲन्सर करतो मी किंवा तुमच्या क्वेश्चनला ॲन्सर देतो आहे. बरोबर, क्वेश्चन खूप मोठा आहे, त्यांनी थोडक्यात त्यांची स्टोरी सांगितली. सो क्वेश्चन काय आहे ते आपण सुरुवातीला बघूया आणि मग आपण सुरुवात करूया. खाली लॅपटॉप आहे, सो त्याच्यामध्ये बघून मी क्वेश्चन सांगतो आहे. तुमचे यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहिले, खूप छान आहेत. तुमच्यासोबत माझी लाईफ शेअर करावी वाटलं, मला सजेशन हवं होतं. तुमचं मी माझी स्टोरी सांगते, त्याचा तुम्ही व्हिडिओ नाही बनवला तरी चालेल, पण या सगळ्यातून मी बाहेर कशी पडू, त्याला माझ्या फिलिंगची जाणीव कशी करून देऊ हे सांगितलं तरी खूप होईल. प्लीज नक्की सांगा. मी माझ्या दुसऱ्या अकाउंटवरून पण तुम्हाला मेसेज केले होते. ओके, शॉर्टमध्ये सांगते. माझं एका मुलासोबत 4 वर्ष झालं अफेअर आहे, आणि 2 वर्षापूर्वी अफेअर घरी कळालं आणि मग माझ्या लग्नासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली. पण तो खूप रडायचा, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, तू लग्न केलं तर मी आयुष्यभर असाच राहील, त्यामुळे मी अनेक स्थळं नाकारली. या 4 वर्षात मी खूप वेळा प्रयत्न केला त्याच्यापासून लांब जाण्याचा, पण नाही होत. ते माझ्याकडून अनेकदा आमची भांडणं होण्याची पण प्रकार झाले आहेत. आमची अनेकदा भांडणं व्हायची आणि परत आम्ही एकत्रही यायचो. आमचं नातं आधी खूप छान होतं, अगदी नवरा बायकोसारखं, खूप स्वप्न पाहिली. ओके, बाळाचं पण नाव ठरवून ठेवलेलं, क्या बात. पण एक महिन्यापूर्वी तो मुलगा तो मुलगी पाहायला गेला. मी खूप भांडले त्याच्यासोबत, तरी म्हणाला तू पाहिलं ते चालतं का. तेव्हापासून तो नीट वागत नाही, मेसेज इग्नोर करतो, फोन केला तर कामात आहे सांगतो आणि कट करतो. आणि त्या भेटले पण नीट बोलत नाही, चिडचिड करत करतो, रडले तर नाटक करती म्हणतो, आणि आहे त्या अवस्थेत मला सोडून निघून जातो. खूप वेळा बोलायचा प्रयत्न करते पण बोलत नाही, तुझी गरज नाही म्हणतो, कॉन्टॅक्ट नाही केला त्याचा सोबत तर म्हणतो तुला दुसरा मिळाला असेल. मी नाही राहू शकत त्याच्याशिवाय, काय करू तेच कळत नाही, मला आयुष्यभर त्याच्यासोबत राहायचं आहे, पण तो नीट बोलत नाही, काय करू मी, डिप्रेस होते सारखी, प्लीज हेल्प मी. खूप मोठा प्रश्न आहे, अजून प्रश्न पुढे थोडंसं ओव्हर वाटेल, बट मी त्याला माझं सर्वस्व मानलं आहे. प्रत्येक सणाला त्याची आठवण येत असते. तुमच्यासोबत त्याच्यासोबत घालवलेले क्षण आठवतात, काही केल्या त्याला विसरता नाही येत. दुसरीकडे पण वळवण्याचा खूप प्रयत्न केला पण नाही होत. प्लीज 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 हेल्प मी, कांट लाईव्ह विदाउट हिम, ही इज माय एव्हरीथिंग. माझं रिलेशनशिप संपण्याच्या लास्ट स्टेपवर आहे, तुला मेसेज करून 7 दिवसापेक्षा जास्त होतील तरी तुम्ही अजून ॲडवाइस नाही दिले. हुश, संपला प्रश्न, सॉरी. सर्वप्रथम मी तुमची माफी मागतो की मी रिप्लाय नाही करू शकलो, कारण मी पूर्ण स्टोरी पण तुमची एवढी आहे की मी रीड नव्हती केली आणि एवढी डिटेल्स देणं पण गरजेचं आहे सोडा. सो आता हा तर तुमचा प्रश्न वेगळा आहे, हा तर तुम्ही वैयक्तिक दोघांनी तुम्हाला सोडवावा लागेल. कारण मी म्हणतो की हा कास्ट इश्यू आहे किंवा घरचे मानत नाहीत असं काही असेल तर ठीक आहे, पण इथे तर तुम्हा दोघांचा प्रॉब्लेम आहे. मी म्हणेन तुम्ही स्थळ नाकारताय कारण तुमच्या घरी कळालेलं, त्यामुळं ते तुमचे स्थळ शोधत होते आणि तुम्ही स्थळ नाकारत होता. हे रडत होते, तुमचा जो कोणी बिहेव आहे तो रडत होता असं तुम्ही सांगताय. मग आता तो अचानक चेंज का झाला, म्हणजे त्याला आता तुम्ही नकोशा का वाटताय किंवा तुमच्याबरोबर लग्न नाही करायचं असं का वाटतंय, तर हे कारण तुम्ही पहिला शोधलं पाहिजे. म्हणजे तो अचानक का बदलला. एक तर तुम्ही असं सांगताय की तुम्हाला स्थळं यायची, तुम्हाला स्थळ बघायला यायची, तेव्हा तो खूप रडायचा आणि आपण लग्न करूयात, आपण एकत्र राहूयात, मी तुम्हाला कंटिन्युअसली असं सुख देत राहील असं बोलत होते. सो मग आता अडचण कशी याची आहे, म्हणजे त्यांना तुम्ही नीट भेटताना तुम्ही भेटल्यानंतर विचारा की बाबा प्रॉब्लेम काय आहे. आणि एक सांगू का तुम्हाला, खरंच जर तुमचं प्रेम असेल, तुम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नसाल, तर घरच्यांना कन्व्हिन्स करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुम्ही खूप खूप काही करू शकता त्यासाठी. घरी कन्व्हिन्स करण्यासाठी त्यांना घरच्यांना एकदा सगळं घरदार बोलवू नका. तुमचे मम्मी पप्पा किंवा जे कोणी पालक असतील तुमचे, त्या दोघांना एकत्र एका रूममध्ये बसा आणि त्यांना सांगा की गेली 4 वर्ष आम्ही प्रेमात आहोत, खूप आम्ही पुढे गेलेलो आहोत, एकमेकांची राहण्याची, एकमेकांच्या आयुष्याची इतकी स्वप्न बघितलीत की आम्ही आमच्या मुलाचं नाव देखील ठरवून ठेवलं आहे, आणि
असं जर नाही झालं, म्हणजे आमच्या दोघांचं जर लग्न नाही झालं, तर पुढे आम्ही सुखी राहू नाही शकणार. आणि तुम्हाला आमचं सुख हवं आहे की आम्ही कुठं की तुम्ही सांगाल तिथे लग्न करणं हे हवं आहे, हे तुम्ही आम्हाला सांगा. हे तुम्ही पालकांशी क्लिअर करून घ्या. ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो नाही म्हणतोय, सो त्याच्याकडून एकदा क्लिअरन्स तुम्ही घ्या, क्लिअर करून घ्या की खरंच बाबा तुला माझ्यासोबत लग्न करायचं आहे का नाही करायचं आहे, का माझ्यातला इंटरेस्ट तुला तुझा जो आहे तो कमी झाला आहे, सो आपण काय करूयात, आता नेक्स्ट काय तुझं मत आहे हे त्याला विचारून घ्या. आणि त्याचा काय प्रॉब्लेम्स आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मी त्यालाही एक सांगेल की बाबा 4 वर्ष तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात, ह्यांनी जी स्टोरी सांगितली आहे, खरं तर मी ही एकतर्फी, मी प्रत्येक जे क्वेश्चन्स येतात ते माझ्याकडे एकतर्फी येतात, म्हणजे फक्त तुम्ही मांडता एक जण कुणीतरी त्याचं असतं. तुमच्या जोडीदाराचे काय ती खरं किती खोटं किती जोडीदाराचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते माझ्याजवळ नसतात, त्यामुळं जी स्टोरी आली आहे माझ्याकडे त्यानुसार मी आन्सर करत असतो. सो तुम्ही त्याला भेटा आणि मी त्याला सांगेन की बाबा ठीक आहे, तुम्ही 4 वर्ष जर रिलेशनशिपमध्ये होतात आणि तुम्हाला जर एकमेकांसोबत नेहमी असं आयुष्यभर राहायचं आहे, तुम्हाला लग्न करायचं आहे, तर असं एकमेकाच्यात भांडण करण्यात काय अर्थ नाही. पुढे जाऊन तुम्हाला खर्चांना कन्व्हिन्स करणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि जर खरंच मनापासून कुठेतरी वाटत असेल की नाही आपण एकमेकांशिवाय राहू नाही शकणार, किंवा इतर कुणी आपल्या आयुष्यात आलं तर त्याला आपण तेवढं सुख नाही देऊ शकणार, सो तुम्ही लग्नाचा विचार करा. लग्नाचे खूप सारे ऑप्शन्स आहेत. मी डायरेक्टली मी माझं मत मांडतो आहे, किती ऐकायचं किती नाही हा तुमचा प्रश्न आहे, काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे ठरवणंही तुमच्यावरती आहे. त्यामुळे उद्या माझ्यावरती परत काय ब्लेम्स नको की पळून जाऊन लग्न करा असं सांगितलं, किंवा मी तर पहिल्यांदा हे सांगतो की घरच्यांना कन्व्हिन्स करा. पळून जाणं वगैरे यार ह्या खूप पुढच्या गोष्टी आहेत. सो त्याचा विचार करण्यापूर्वी तुम्ही चांगल्या मार्गानं जेवढं करता येईल तेवढं करा. आणि मी तुम्हाला सांगेन की तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये आहात, सो डिप्रेशनमध्ये जाऊन रडून या गोष्टी सॉल्व होणार नाहीत, तर तुम्हाला त्या प्रॉब्लेमच्या मुळाशी जायचं आहे, म्हणजे नक्की तो एवढा चेंज का झाला आहे, म्हणजे त्याला का आता का नको वाटते की नको आपण रिलेशनशिपमध्ये राहायला, किंवा बोलताना चिडचिड होते, सो त्याला तुमच्याशी बोलावंसं नाही वाटत, सो असं का झालं हे समजावून घ्या. आणि परत मला मेसेज केला तरी हरकत नाही, आणि त्याचं सॉल्युशन काढायला तुम्ही लागा. ओके. घरच्यांना मी म्हणतो घरच्यांना कन्व्हिन्स करणं पण पुढचं आहे, पळून जाणं फार पुढचं आहे, सोडून द्या, पण घरच्यांना कन्व्हिन्स करणं पण पुढची गोष्ट आहे. एकतर तुमच्यातच जर फिक्स नसेल अजून की खरंच बाबा आपल्याला हे रिलेशन पुढे ठेवायचं आहे का नाही ठेवायचं आहे, आपल्याला लग्न करायचं आहे की नाही करायचं आहे, तर मग हे घरच्यांच्यापर्यंत जाण्यात काय अर्थ आहे, नाही का. नाहीतर उद्या रोज तुमची भांडणं जर लव्ह मॅरेज होऊन जर पण पुन्हा तुमची भांडणं व्हायला लागली, तुमच्यात अशा कुरकुरी व्हायला लागल्या, तर पुढे जाऊन होणार आहे काय माहिती आहे का, की इतर लोकांचा प्रेमावरचा विश्वास उडायला लागेल. सो असं करू नका, एकमेकांना समजावून घ्या. ठीक आहे, तुम्ही तो चिडचिड करतो ना करू देत, एक वेळ तुम्ही त्याला भेटा, भेटायची रिक्वेस्ट करा, तो येऊन भेटेल, आणि त्यावेळी जे काही असेल ते क्लिअर करून घ्या. आणि खरंच जर त्याला इंटरेस्ट राहिला नसेल तर चा बाबा म्हणायचं, तू तुझी लाईफ जग. कारण कसं आहे ना, आपल्याकडे तो म्हण असते, असो ती म्हण वापरायला नको, दुसरे काहीतरी वेगळा अर्थ काढतील, तर जर तोच जर तयार नसेल तर त्याच्या परमिशन विरुद्ध किंवा त्याच्या मनाविरुद्ध लग्न करण्यात काही उपयोग नाही, तुमचा संसार पुढे जाऊन यशस्वी होणार नाही. त्यामुळे विचार करा, खूप गोष्टी आहेत. आणि आता स्थळ बघायला शोधायला सुरुवात झाली आहे, सो तुम्ही प्रत्येकाला नाकस्थळ नाकारून तुम्ही काय करता, घरच्यांना फसवत नाही आहात, तुम्ही स्वतःला फसवताय. किती दिवस असं तुम्ही स्थळ नाकारणार आहात, म्हणजे तुम्हाला स्थळे येत राहतील, तुम्ही काहीतरी कारण काढून नाकारत राहाल, असं किती दिवस करणार आहे. लाईफटाईम तरी असं करू नाही शकत, लाईफटाईम तरी एकटं तुम्ही पूर्ण लाईफ तुम्ही एकटी स्पेंड नाही करू शकत, एकटं जगू नाही शकत, कुणीतरी जोडीदार हवाच, लाईफ पार्टनर हवाच. त्यामुळं स्थळ नाकारणं हे माझ्या मते हे चुकीचं आहे. बेस्ट वे तुम्ही तुमच्यातलं आधी तुमच्या दोघांच्या मधलं काही ते फिक्स करून घ्या, करायचं नाही. आणि मग हा असं ठरलं तुमचं की नाही बाबा आम्ही एकमेकाशिवाय राहू शकत नाही आणि आम्हाला लग्न करायचं आहे, मग तुम्ही स्थळ नाकारण्यापेक्षा घरच्यांना सांगा. घरच्यांना समजलं म्हणजे अर्थात बरोबर आहे, कारण प्रेमाकडे बघण्याची आपली दृष्टी वेगळी असते. सो उगाच कुठेतरी बदनामी होईल मुलीची, उगाच काहीतरी नंतर स्थळ मिळणार नाही कुठून, कोणतरी बाहेरून सांगेल की मुलगी अशी होती तशी होती. सो म्हणून ते आता लग्नाला गडबड करतायत आणि स्थळ शोधायला जास्तीत जास्त स्थळ तुमच्याकडून घेऊन येत आहेत. सो याचा अर्थ असा नाही की घरचे चुकीचे आहेत किंवा घरच्यांची वागणूक चुकीची आहे, ते खराब आहेत. घरचे त्यांच्या ठिकाणी योग्यच आहे. आता कमी पडताय ते तुम्ही दोघंही कमी पडताय, मी म्हणेल.
घरच्यांना कन्व्हिन्स करा, घरच्यांना कन्व्हिन्स करण्यापूर्वी तुमच्या दोघांमध्ये आधी कॉन्व्हर्सेशन घडून येतात आणि कळू देत तुम्हाला की एकत्र राहायचं आहे की नाही राहायचं हे फिक्स करून घ्या आणि मग घरी कन्व्हिन्स करायला चालू करा किंवा इतर मार्ग अवलंबण्याचा विचार करा. ओके, सो पुन्हा एकदा मी सॉरी बोलतो कारण तुम्हाला लवकर मी रिप्लाय देऊ शकलो नाही. अजूनही याच्यावरती खूप बोलता येईल, अजूनही काही व्हिडिओ याच्यावरती बनवेल, पण हां जेवढं मी सांगितलं तेवढं ट्राय तर करा, ट्राय तर करून बघा. चला आजच्या या एपिसोडमध्ये इथेच थांबतो, खूप बडबड करतो आहे, बोर तर झाला नाहीत ना, नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. चला थँक्यू, टाटा, बाय, टेक केअर.